गोवा जर फॅमिली डेस्टिनेशन न राहता अशा तऱ्हेचं पुरुष केंद्रित पर्यटन केंद्र जर बनलं तर हे धोके आता वाढण्याची शक्यता आहे. हे बनलं नाही, बनलेलं आहे ऑलरेडी. आता हे आपल्याला बदलायची गरज आहे असं मला वाटतं. आणि त्याच्यासाठी आवश्यक आहे की आपली दृष्टी, म्हणजे गोवेकर गोव्यात राहणार, म्हणजे मी स्वतःला गोवेकरच समजतो कारण मी गोव्यात राहतो आणि गेली अनेक वर्ष तुम्ही पत्रकारितेत काम केलं, इथल्या संस्थांमध्ये काम केलेलं आहे आणि त्यामुळे मला इथल्या मातीशी जिव्हाळा आहे, इथल्या लोकांशी जिव्हाळा आहे. त्यामुळे बाहेरचे लोक जेव्हा इथे येतात, काही वेळा लोकांना असं वाटतं की ज्या व्हिक्टीम आहेत त्या इथल्या नाहीत. अगदी. आणि त्यामुळे त्या आपल्या मुली नाहीत असंही लोकांना वाटतं. पण मी तुम्हाला एक डेटा सांगेन. आम्ही म्हापसा बस स्टँडचा जो सर्वे केला त्याच्यामध्ये 10% मुली ह्या गोव्यातल्याच आहेत. काय म्हणतात तुम्ही? 10% ह्या सिंधुदुर्गातल्या आहेत. जर 10% मुली इथं आहेत आणि एक छोट्याशा एरियामध्ये आणि एका छोट्याशा गटामध्ये आम्ही हा सर्वे केला तर मोठ्या प्रमाणात 10% म्हणजे आकडाच मोजायचा ठरला तर किती होऊ शकतं? 80 मध्ये 8. 80 मध्ये 8. तर त्यामुळे एवढ्या मोठ्या प्रमाणात आहे. अर्थात हे माहिती असलेलं ना, माहीत नसलेलं कितीतरी हे आहे. आम्ही एका ठराविक एरियामध्ये ठराविक जिओग्राफिकल म्हणजे म्हापसा बस स्टँड सारखी छोटेसा भाग, पण आम्ही हॉटेल जाऊन नाही सर्वे केली किंवा आणखी काही नाही हे केलं. पण जे दिसतं म्हणजे शीतावरून भाताची परीक्षा म्हणतात ना, तसं हे दिसतं. त्याप्रमाणे इथं लोकल महिला पण त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व आहेत आणि एवढंच नव्हे, वयस्क महिला पण इन्व्हॉल्व आहेत. म्हणजे ही परिस्थिती मला असं वाटतं की लाजिरवाणी आहे. दुसरं मी असं म्हणेन की आम्ही भारत माझा देश आहे, सारे भारतीय माझे बांधव आहे असं म्हणतो.